Hello students, today we will discuss new point, that is derivative or differentiation. Derivatives or differentiation. Now consider y is equal to f of x is a real valued function. Y is equal to f of x is a real valued function. If x changes, then y is also changes. X is called as the independent variable, y is called as the dependent variable. If delta x is the small changes in x, that means x changes to x plus delta x, then delta y is corresponding small changes in y, and y changes to y plus delta y. Here given y is equal to f of x is real valued function, but y is equal to y plus delta y is equal to f of x plus delta x. Now delta y is equal to f of x plus delta x minus y is equal to f of x plus delta x minus y is equal to f of x. We write here f of x. That means delta y is equal to f of x plus delta x minus f of x. And derivative is the limit of small increment or small changes in these two variables take its limit as delta x tends to 0. That means derivative is denoted by dy by dx is equal to limit of delta y by delta x tends to 0. So, which is the definition of derivative. By using this delta y, dividing both sides by delta x is equal to f of x plus delta x minus f of x divided by delta x. Taking limit on both sides, limit of delta y by delta x tends to 0 is equal to limit of f of x plus delta x minus f of x divided by delta x tends to 0. दोन्ही बाजूला delta x ने डिवाइड केलं. हा बदल जो आहे इज नॉट इज इक्वल टू 0. स्मॉल चेंजेस आहे तो 0 नाही. तर लेफ्ट हँड साइड म्हणजे काय, डेफिनेशन द लिमिट ऑफ स्मॉल इन्क्रिमिनंट रेशो ऑफ दिस टू व्हेरिएबल्स विच इज कॉल्ड एज द डेरिव्हेटिव्ह. तर याच्यामध्ये याला dy बाय dx तरी दर्शवलं जातं किंवा एफ डॅश ऑफ एक्स दर्शवलं जातं. तर राईट हँड साइडमध्ये डेल्टा एक्सच्या ऐवजी जर आपण एच ठेवला तर लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स प्लस एच which is very small divided by minus f of x divided by h tends to 0. तर अशा पद्धतीनं ही डिफरन्शिएशन किंवा डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन आणि फॉर्म्युला मिळेल आपल्याला. याला लेबनिज नोटेशन म्हटलं जातं. याला फर्स्ट प्रिन्सिपल मेथड्स, या मेथडने आपण अनेक फंक्शनची डेरिव्हेटिव्ह जे आहे ते काढू शकतो. आता फर्स्ट प्रिन्सिपल मेथडने डेरिव्हेटिव्ह काढण्याची पद्धत जी आहे ती आपण एक गणित पाहणार आहोत. पण सुरुवातीला स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह जे आहेत डी डी एक्स ऑफ कॉन्स्टंट केचं डेरिव्हेटिव्ह 0. सुरुवातीला एक 10-12 फॉर्म्युले तेवढे लक्षात ठेवायचे. सेकंड डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन, म्हणजे एक्सची कुठलीही पॉवर असेल तर काय फॉर्म्युला एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. Third, d dx of root x is equal to 1 by 2 root x. Fourth, d dx of a raised to x is equal to a raised to x into log x.
हे फंक्शन आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे. 5 टी डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स, याचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स इंटू log e, but log e is 1, that means into log e only e raised to x. 6 d dx of log x, log x का डेरिव्हेटिव्ह आहे 1 divided by x. 7 d dx of 1 by x, याचा डेरिव्हेटिव्ह -1 by x स्क्वेअर. आता याच्यामध्ये अल्जेब्रिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन याचं आणि लॉगरिथम फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह झालं. आता पुढचे फॉर्म्युले जे आहेत, डेरिव्हेटिव्ह ऑफ ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन डी डी एक्स ऑफ साइन एक्स, साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह आहे कॉस एक्स, डी डी एक्स ऑफ कॉस एक्स, डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. त्याच्यानंतर डी डी एक्स ऑफ टेन एक्स, डेरिव्हेटिव्ह सेक्स स्क्वेअर एक्स, डी डी एक्स ऑफ कॉट एक्स, याचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक्स स्क्वेअर एक्स, d dx of sec x, sec x into tan x, आणि शेवटचा फॉर्म्युला d dx of cosec x is equal to minus cosec x into cot x. हे 13 फॉर्म्युले जे आहेत ते आपल्याला उपयोगी पडणार आहेत. आता हे फॉर्म्युले कसे मिळाले त्याचं एक मी उदाहरण घेणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला बाकीचे सगळे फॉर्म्युले जे आहेत ते मिळवता येतात. आणि एक उदाहरण असं घेऊया, जरा थोडं कॉम्प्लिकेटेड ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचं घेऊया. हिअर गिवन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन एक्स. एफ ऑफ एक्सची किंमत साइन एक्स दिली आणि फाइंड एफ डॅश ऑफ एक्स बाय युजिंग फर्स्ट प्रिन्सिपल. तर हे फर्स्ट प्रिन्सिपलने याचा डेरिव्हेटिव्ह कसं काढायचं बघा. गिवन f of x is equal to sin x, f of x plus h is equal to sin of x plus h. आता डेफिनेशन जी आहे ती लिहायची आपली. f dash of x डेरिव्हेटिव्ह is equal to limit of f of x plus h minus f of x divided by h. h tends to 0. एफ ऑफ एक्स प्लस एच काय येणार आहे, साइन ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स दिलेलं साइन एक्स डिवायडेड बाय एच, एच टेन्स टू 0 इज इक्वल टू लिमिट ऑफ साइन सी मायनस साइन डीचा फॉर्म्युला वापरूया. 2 साइन ऑफ सी मायनस डी असेल तर साइन मध्ये वजाबाकी म्हणजे एक्स प्लस एच मायनस एक्स डिवायडेड बाय 2 सी मायनस डी, अँड कॉस मध्ये बेरीज एक्स प्लस एच प्लस एक्स डिवायडेड बाय 2 होल डिवायडेड बाय एच, एच चेंज टू 0. आता 2 हा कॉन्स्टंट आहे, लिमिटमध्ये पाहिलंय, लिमिटच्या बाहेर लिहू शकतो कॉन्स्टंट. लिमिट ऑफ इथं काय साइन ऑफ एच बाय 2, इथं कॉस ऑफ एक्स प्लस एच बाय 2, cos plus cos 2x divided by 2x plus h by 2 whole divided by h, h tends to 0. आता परत दोन फंक्शन आहेत, त्या दोन फंक्शनचा प्रॉडक्ट आहे, त्यामुळे आपण सेपरेट लिमिट लिहूया. 2 लिमिट ऑफ साइन ऑफ h बाय 2 डिवायडेड बाय h, h tends to 0. लिमिट ऑफ cos ऑफ x प्लस h बाय 2, एच टेन्स टू 0. हा एच जो आहे तो दोघांपैकी एकाला डिवाइड घ्यायचा आपल्याला. आता साइनलाच काय घेतला तर साइनचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे साइन थीटा डिवायडेड बाय थीटा किंवा साइन के थीटा डिवायडेड बाय थीटा, हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, त्यामुळे साइनसाठी घेतलेला आहे. इज इक्वल टू 2
याचा के येणार, के म्हणजे कोएफिशियंट ऑफ एच 1/2 इंटू एचची किंमत 0 घेतली, कॉस ऑफ एक्स प्लस 0, 2 कॅन्सल, कॉस एक्स. जे डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स जे आहे ते कॉस एक्स मिळालं. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे जे सगळे फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला 11वीच्या पुस्तकामध्ये सोडून दिलेले आहेत फर्स्ट प्रिन्सिपलने. पुढे 13 फॉर्म्युले जे आहेत ते तुम्हाला येणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर अल्जेब्रा ऑफ द डेरिव्हेटिव्ह, याच्यामध्ये जे रूल आहेत डी डी एक्स ऑफ यू प्लस फी मायनस इज इक्वल टू डी यू बाय डी एक्स प्लस ऑर मायनस डी व्ही बाय डी एक्स. दोन फंक्शनची बेरीज किंवा वजाबाकी असेल, त्याचं डेरिव्हेटिव्ह असेल तर सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढायचं. सेकंड डी डी एक्स ऑफ यू इंटू फी, दोन फंक्शनचा गुणाकार. फर्स्ट फंक्शन आहे ते डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन आहे ते डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. जे पहिलं फंक्शन आहे ते दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड फंक्शन आहे तसं पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह. इन थर्ड डी डी एक्स ऑफ u divided by phi is not is equal to 0, then phi du by dx minus u du by dx divided by phi square. Denominator into derivative of numerator minus numerator into derivative of numerator divided by phi square, denominator square. कॉन्स्टंट जर असेल एखादा डी डी एक्स ऑफ के इंटू एफ ऑफ एक्स, तर के इंटू डी डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स. कॉन्स्टंट बाहेर निघत असेल तर डायरेक्ट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर कॉन्स्टंट करता येतो. तर अशा पद्धतीनं या रूलचा वापर जो आहे तो आपल्याला 12वीमध्ये करायचा आहे. हे 4 रूल आणि हे 13 एवढे फॉर्म्युले आपल्याला येणं आवश्यक आहे. किंवा आणखीन एक फॉर्म्युला जर पाहायचं झालं, इफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू y is equal to f of x and dy by dx is equal to capital F of ax plus b. याचं डेरिव्हेटिव्ह जर हे कॅपिटल एफ ऑफ एक्स असेल, कॅपिटल एफ ऑफ एक्स असेल तर y इज इक्वल टू स्मॉल एफ ऑफ ए एक्स प्लस बी म्हणजे लिनियर इक्वेशन असेल, तर याचं डेरिव्हेटिव्ह जे आहे डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू हे देखील कॅपिटल एफ ऑफ ए एक्स प्लस बीच असेल, म्हणजे इथं आहे तसंच, फक्त याचा एक्सचा कोएफिशियंट जो आहे त्याच्या कोएफिशियंटने आपल्याला एने मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे साइन ऑफ 3x प्लस 5 याचं डेरिव्हेटिव्ह जे आहे डी वाय बाय डी एक्स हे देखील काय असेल, साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस असतं तसं कॉस ऑफ 3x प्लस 5, परंतु एक्सचा जो सहगुणक आहे तो 3 आहे मल्टिप्लाय बाय 3. तेवढा एक जनरल फॉर्म्युला आहे. लिनियर इक्वेशन असेल कुठल्याही साइन कॉस टॅन सेक कोसेक किंवा ई रेज टू एक्स मध्ये एक्सच्या ठिकाणी एक्स प्लस बी असेल तर एक्सचा कोएफिशियंट जो आहे त्याने मल्टिप्लाय करायचा. एवढा ॲडिशन फॉर्म्युला आहे. तर हा भाग बेसिक 11वी मधलाच आहे, 12वीसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्यासाठी हे महत्त्वाचे लिमिट, कंटिन्युटी आणि डिफरन्शिएशनचे 3 व्हिडिओ जे आहेत ते खास 12वीसाठीच तयार केलेले आहेत. जरी 11वीतला भाग असला तरी 12वीतलं कॅल्क्युलसचा स्टार्ट जो आहे डिफरन्शिएशन, त्याच्यामध्ये हे फॉर्म्युले जर आपल्याला आले, कुठले फॉर्म्युले यायला पाहिजे, हे 13 फॉर्म्युले जे आहेत हे 13 फॉर्म्युले पाठ पाहिजेत. आणि हे साधारण 3, 4, 5 फॉर्म्युले जे आहेत ते जर आलं तर आपल्याला 12वीमध्ये डिफरन्शिएशन जे आहे मोठा चॅप्टर आहे तो आपल्याला सुरुवात करता येईल. ओके, थँक्यू.